गोव्यामध्ये आणि पहिल्यांदाच मी इफीचा हा फेस्टिवल जो आहे तो अटेंड करतो आहे आणि 55वा फिल्म फेस्टिवल इथे होतो आहे गोव्यामध्ये. याचं एक विशेष अप्रूप आहे कारण मला माहिती आहे की गोवन किती रसिक आहेत आणि किती छान पद्धतीने ते सगळ्या गोष्टी एन्जॉय करतात. सो गोव्यात हा फेस्टिवल होणं आणि गेले अनेक वर्ष माझ्या मते तो इथे होतो आहे. आमची फिल्म आहे स्नो फ्लॉवर नावाची आणि ज्याचे डिरेक्टर आहेत गजेंद्र अहिरे, छाया कदम आणि मी याच्यामध्ये लीड रोलमध्ये आहोत. सो आमची फिल्म आत्ता इथे 11:30 वाजता आहे आणि खूप मजा येते गोव्यात. ॲक्च्युली आमचे नाटकाचे प्रयोग पण असतात. बाय द वे आमचा जानेवारीमध्ये मर्डरवाले कुलकर्णीचा दौरा पण आहे गोव्यामध्ये. सो तुम्ही नक्की बघायला या आणि खूप छान वाटलं गोव्यात येऊन आणि हा फेस्टिवल अटेंड करून पण खूप भारी वाटतं मला. गोव्याबद्दल आणि काय तुम्ही सांगू इच्छिता? गोवा इतकं हॉट डेस्टिनेशन आहे सगळ्या भारतासाठी. गोव्याला जायचं म्हणजे चिल करायचं हा एक खूप भारी फंडा असतो लोकांचा. पण एक खूप छान आहे की गोव्यातलं वातावरण, इथले लोक आणि ज्या पद्धतीने पर्यावरणाची पण ते लोक काळजी घेतात. तर हे सुद्धा फार महत्त्वाचं वाटतं मला. अलीकडे काही नियमही केलेले आहेत पर्यटकांसाठी, ते सुद्धा अत्यंत महत्त्वाचे आहेत कारण शेवटी राहणारे इथे लोकही आहेत. त्यांनासुद्धा त्याचा कुठल्याही प्रकारे त्रास होता कामा नये याची काळजी सगळ्यांनीच घ्यायला पाहिजे. एक हॉट टुरिस्ट सेंटर आहे, डेस्टिनेशन आहे. सो गोव्यात येणं म्हणजे हे आमच्यासाठी ओ हो हो. अर्थात बघा ना, मी कोकणातला आहे, कोकणाला लागूनच गोवा आहे, गोवा पण कोकणचाच भाग येतो. तरीसुद्धा या वातावरणात काहीतरी वेगळ्या वाईब्स आहेत की ज्या तुम्हाला ना खूप शांत करतात आणि तुम्हाला खूप भारी वाटतं गोव्यात आल्यानंतर. सांगेन की मित्रांनो, व्यसनाच्या अधीन नका जाऊ. कारण मी आता खूप ठिकाणी फिरतोय तर लोक खूप व्यसनाधीन होत चाललेली आहेत. म्हणजे करतात व्यसनं, अनेक लोकांना व्यसनं असतात, पण त्याच्या अधीन होणं किंवा त्याचा आयुष्यावर परिणाम होणं ही भयंकर मोठी गोष्ट अलीकडे होत चालली आहे. सिगरेट, दारूच्याही पुढे खूप गोष्टी कानावर येतात आणि त्याची भीती वाटते. तुम्हाला वाटतं की गुटखा खातो आपण किंवा काही तंबाखू चघळतो, पण ना ते सुद्धा फार भयंकर प्रमाण वाढत चाललेलं आहे आणि त्याच्यापासून शक्यतो दूर राहा. आपला जो भाग आहे, आपला परिसर आहे तो छान ठेवा आणि पर्यावरणाची काळजी घ्या. एवढंच मी तुम्हाला सांगतो. सर, शेवटचा प्रश्न आहे. मी तुम्हाला अगदी नाटकांपासून फॉलो करतो. तुम्ही नाटकं खूप बघितले आहे, पिक्चर्स बघितले आहे. तुम्ही उत्तम कलाकार आहात, उत्तम गायक आहात, उत्तम आर्टिस्ट तुम्ही आहात. मी तुमच्या इंस्टाग्रामवर खूप पोस्ट पण बघितले, चित्र पण बघितले आहेत. तुम्ही खूप ती गिफ्ट पण दिली आहे. ह्या सगळ्या व्यस्त याच्यातून तुम्ही आर्टसाठी किंवा चित्रकलेसाठी कसा वेळ काढता? आता सध्या थोडा वेळ कमी आहे, पण मी चित्र काढतो. कारण तो ना मी नेहमी असं म्हणतो की एक कला दुसऱ्या कलेला बांधून असते किंवा ती ना एकत्रच तुमच्या बरोबर असते. सो बघा ना, एखादा गायक असतो तर तो काही चांगला स्वयंपाक करतो किंवा तो चांगली मिमिक्री करतो किंवा एखादी गायिका असते ती सुंदर रांगोळ्या काढते, कविता करते. सो ना कला एकटी येत नाही, त्या कलेबरोबर अजूनही तुमच्याकडे असतात अनेक गोष्टी कारण त्या एकमेकांशी बांधलेल्या आहेत. तर चित्रातलं जे तत्त्व आहे तेच गाण्यात आहे आणि तेच अभिनयात सुद्धा आहे. सो चित्रकला मला कळलं की हे आपल्याला काहीतरी येऊ शकतं. सो मी तो प्रयत्न करतो. जेव्हा वेळ असेल तेव्हा नक्की काढण्याचा प्रयत्न करतो. पण आता व्यस्तता इतकी आहे की थोडा वेळ मला कमी मिळतो. जेव्हा बघा काय आहे की नाटक किंवा सिनेमा ही गोष्ट ना सांघिक आहे आणि ती अर्थकारणाशी जोडलेली गोष्ट आहे. कारण पैशाचं सोंग कुणाला जाणता येत नाही. सो मला असं म्हणायचं आहे की जे जेन्युइनली प्रोड्युसर आहेत किंवा जेन्युइनली ज्यांना या सिनेमामध्ये पैसे टाकून सिनेमा बनवायचा आहे तर त्यांना कॉपरेट करायला पाहिजे सगळ्यांनी, आर्टिस्टपासून डिरेक्टरपासून बाकी सगळ्या टीमनी. तर काय एक सिनेमा चालला तर तो अजून त्याच्या जीवावर 2 सिनेमे काढतो. कळलं? आम्ही आर्टिस्टचं काम करतच आहोत, पण मला वाटतं की प्रोड्युसर ही जी गोष्ट आहे ही फार मोठी गोष्ट आहे. त्यामुळे सगळ्यांनी कॉपरेट करायला पाहिजे. आणि आर्टिस्टसाठी गंमत अशी आहे ना की तुम्ही स्वतः सतत काम करत राहिलं पाहिजे, तुम्ही ग्रो होत राहिलं पाहिजे, तुम्ही वाचलं पाहिजे, तुम्ही पाहिलं पाहिजे, तुम्ही फिरलं पाहिजे, तर आर्टिस्ट ग्रो होतो असं मला वाटतं. आपल्याकडे थोडंसं काय झालं मराठी या सगळ्या याच्यामध्ये की ना लिखाण फार बरं होत नाही अशी सगळीकडे
काय म्हणतो आपण त्याला ओरड आहे. आणि पण मला वाटतं की त्यासाठी पण वेळ काढावा लागतो. लिखाण ही फार मोठी गोष्ट आहे. एक चांगली गोष्ट आणि त्याचा चांगला स्क्रीन प्ले, एक नाटक चांगली गोष्ट आणि नाटक उत्तम लिहिणे मोठी गोष्ट आहे. सो मला वाटतं की या लोकांना आपण जास्त प्रमोट करायला पाहिजे आणि त्यांना पुढे कसं येऊन चांगलं काम करतील हे आपण पाहिलं पाहिजे.